हॅलो, वेलकम टू सीझन बाय सिद्धार्थ. आज आहे मदर्स डे आणि आम्ही आज मदर्स डे सेलिब्रेट करतोय ऑन सीझन बाय सिद्धार्थ, डेडिकेटिंग इट टू ऑल द आईज अँड ऑल द मदर्स. तर आईच्या हातचं जेवण हे स्टुडिओच्या किचनमध्ये कधीच चांगलं नाही वाटत. सो आम्ही विचार केला आज आपण स्टुडिओला डिच करूया आणि घरच्या किचनमध्ये हा एपिसोड शूट करूया. आणि मदर्स डे म्हणजे ऑफकोर्स आईच्या हातचं जेवण, आणि हे मी माझ्या स्वतःच्या आईला आज बोलवतोय सीझन बाय सिद्धार्थवरती. ती आपल्याला छान रेसिपीज करून दाखवेल जे मला आवडतात, जे तिला बनवायला आवडतात आणि जे तुम्हालाही सगळ्यांना आवडतील. मम्मी ये. सो वेलकम टू सीझन बाय सिद्धार्थ. ही माझी मम्मी कविता वडावकर. कसं वाटतंय तुला? वाटतंय चांगलं रे, पण पहिल्यांदाच येते ना कॅमेऱ्यासमोर. काय होईल काय माहीत. आय गेस तसंच होतं. सगळ्या आयांना बॅकग्राऊंडमध्ये राहायची सवय असते. आता त्यांना आपण फ्रंटला आणल्यावरती थोडंसं नर्वस तर होणारच. काही नाही, आज तुला छान 2 रेसिपीज बनवायच्या आहेत, एक गोड आणि एक तिखट, जे मला आवडतात आणि जे तुला बनवायला आवडतात. आता आंब्याचा सीझन आहे, आंबे तर मी सोलतोय. ह्याच्यापासून काय बनवशील सांग? काय बनवू? आंब्याची वडी. आंब्याची वडी, वाव. मला आवडते ही खूप. आणि तुम्हाला तर खूपच आवडेल. ही बेसिकली नारळाची वडी आहे, खोबऱ्याची वडी, ज्याच्यामध्ये आंब्याचा सीझन आहे म्हणून आपण आंबा घालणार आहोत आणि दॅट इज वाय वी कॉल इट आंब्याची वडी. आणि तिखट पदार्थ? तिखट वालाची खिचडी. येस, वालाची खिचडी. आमची CKP स्पेशल. वाल म्हणजे आपले डाळिंबी असतात. हां, कडवेवाल. सो त्याची खिचडी म्हणजे बेसिकली इट्स अ पुलाव. आम्ही त्याला खिचडी असं म्हणतो. व्हेरी सिम्पल आणि व्हेरी डिलिशियस. आमचं वालाचं बिरडंही CKP लोकांचं खूप फेमस असतं. आम्हाला ते खूप आवडतं आणि प्रत्येक सणाला व्हेजिटेरियन करायचं असतं, त्यामुळे वाल आम्ही खूप वापरतो. सो वालाची खिचडी आणि आंब्याची वडी, एक्सलंट. सो 2 छान रेसिपीज आज घरच्या किचनमध्ये माझ्या मम्मीच्या हातनं ऑन सीझन बाय सिद्धार्थ, स्पेशली फॉर यू. सो आपण आपल्या पहिल्या रेसिपीला चालू करतोय, जी आहे वालाची खिचडी. सो मम्मा, तुला माझ्याकडनं काय मदत पाहिजे सांग? हे बघ, ह्याच्यात धणे, जिरे, बडीशोप, थोडंसं आलं आणि 3-4 लसणाच्या पाकळ्या ते वाटून दे. 2 कांदे चिरून दे आणि 1 वाटी तांदूळ जरा 2 भिजत घालून दे. ठीक, ओके. तेल घातलं मी. आता ह्या तेलामध्ये 1 दालचिनीचा लहानसा तुकडा आणि 1 तमालपत्र असं घालणार. तेल गरम झालं की मग त्याच्यात हिंग घालायचं आहे. हिंग जरा जास्त घालायचा, कारण त्याच्यामुळे वालाचा उग्रपणा कमी होतो आणि पोटाला पण बाधत नाहीत वाल. आता मी कांदा घालते, जो मी चिरलाय. हां, ही त्याची मदत मला होते हा सगळी. आता हे तिथे ठेवून दे. कांदा जराशी थोडासा परतून घ्यायचा, अगदी खूप नाही. आणि जरा मंद शेकावरच करायचं हा ते. आता ह्याच्यात हळद खूप नाही घालायची. ही लाल मिरची पावडर. हे आपल्या अंदाजाने घालायचं, जसं हवंय त्याप्रमाणे. आणि चांगला रंग यावा म्हणून हे काश्मीरी मिरची पावडर. हे जरा परतून घ्यायचं. थोडा गॅस फास्ट करू? नाही, नको, तर मग मसाला जळेल ना. आता त्याच्यामध्ये आता हे जे धणे, जिरे, बडीशोप, आलं, लसूण हे वाटण केलं होतं ना, ते जरा घालायचं. आणि समजा आपण नुसतं फोडणीला धणे, जिरे असे हे करून म्हणजे क्रश करून घातले तरी चालतील ना? हो, चालेल. आता हे बघ, जेव्हा आपल्याला घाईघाईत करायचे त्यावेळेला धड्या जिऱ्याची पावडर घातली, बडीशोप फोडणीला घातली तरी चालतं. ही अस्सल CKP पद्धत आहे. हो, ही अस्सल CKP पद्धत आहे. आता अस्सल CKP मध्ये पण प्रत्येकाची वेगळी वेगळी असतेच,
मी अशी करते कारण माझी आई अशी करायची. बरोबर. आता बघ ह्याला छान तेल सुटलंय करेक्ट. आणि मसाल्याचा वास पण येतोय येस ना? येतोय ना मस्त. मस्त. आता ह्याच्यात मी वाळ टाकते. करेक्ट. सो हे आपण एक मोठी वाटी घातली बरोबर आहे. हो, ते पण आपण अंदाजाने घालायचं. म्हणजे त्याचं जेवढा काय- तांदूळ आपण घेतलं तेवढेच वाट. हा, साधारण तेवढेच. आता हे बासमती तांदूळ आहेत म्हणून ते जरा वेळ भिजवून ठेवले होते आणि आता उपसले, ते आता घालते. आता तांदूळ आणि वाल हे सगळं छान परतून घ्यायचं. अगदी त्याचा वालाचा उग्रपणा जाईपर्यंत परतायचे. फक्त हलक्या हाताने परतायचे. आता तू साईडला हो, मी परततो. तुम्हाला परतून झालं. आता ह्याच्यात नारळाचं दूध आता झालं. हे परतून झालंय ना. आता हे नारळाचं दूध हे पातळ दूध आहे. हे आपण किती वाटी घेतलंय. हे मी घेतले 3 वाटी, कारण ह्याला जरा जास्त लागतं. तांदूळाप्रमाणे जसं आपण पाणी घालतो तसं नारळाचं दूध. आता ही नुसतं उकळतं पाणी आणि खोबरं खवणलेलं असं घातलं ना तरी पण चालेल, झटपट करायचे असेल तर. बरोबर. पण नारळाच्या दुधाने जो सुरमटपणा येतो ना तो नुसत्या खोबऱ्याने येत नाही. बरोबर. म्हणून मी हे नारळाचं दूध पातळ आहे हे घालते. म्हणजे आता ही खिचडी नारळाच्या दुधातच शिजणार आहे. आणि थोडंसं अर्धी वाटी मी जाडं पण काढले, त्याला अपरस म्हणतात, तो नंतर घालायचा. आता हे घातलं. आता मीठ घालायचं. आणि साधारण कडधान्य शिजताना मीठ नंतर घालतात, बरोबर. मग ते पटकन शिजत नाही. आता हे घातलं, मीठ घातलं. वालाला, कडव्या वालाला गुळ लागतो. करेक्ट. त्यामुळे गुळ आणि आपल्या कुकिंग मध्ये साधारण असतोच. बरोबर. गुळ जरा आमच्या घरी जरा जास्तच लागतो. त्यामुळे म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनुसार. आवडीनुसार आहे ते. त्यामुळे त्यात थोडी कोथिंबीर पण घालते. उकळताना थोडीशी कोथिंबीर घालायची आणि नंतर वरतून घालायची. आणि कोथिंबीर जरा देतोस का. हो देतो. एक मिनिट. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. हा, लावूया नाही म्हणायचं. सो आता ह्याला जरा एक उकळी येऊन दे, मग आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया. ठेवूया ना का लावूया. नाही ठेवूया. झाकण ठेवूया. लावूया नाही, झाकण ठेवूया. बाकीचे जे आपण पुलाव वगैरे करतो तेव्हा कसं आपण गरम पाणी किंवा आधण ज्याला म्हणतो ते घालतो. ह्याला आपण ते नारळाचं दूध घातलं जे रूम टेम्परेचरला होतं. सो हे जरा एक बॉईल आलं की मगच हे कव्हर करा. आणि मी म्हटलं तसं घाईघाईत करायचं असेल ना उकळत्या पाण्यात पण घातलं तरी चालतं. हा, मग नुसतं खोबरं आणि खवणलेलं नुसतं खवणलेलं खोबरं घालायचं, म्हणजे खोबऱ्याची चव येते. राईट. ओके. चला तर हे जरा मी गॅस फास्ट करतो. याला बॉईल येऊन दे. चला आता याला ना छान बॉईल झालं. आता मी कव्हर करतो. नाही थांब रे बाबा, ते आता जाडं दूध घालायचं ना. जाडं दूध नाही, जाडसर जे आहे थिक कोकोनट. कोकोनट ते घाल. ओके, ते आता घालून टाक. घाल. ओके, ते घाल. मिक्स कर चांगलं. आणि याला छान क्रीमीनेस येणार आहे मस्त. हा बरोबर. आणि जरा ते आटून दे आणि मग झाकण ठेवायचं. ओके ओके. नाहीतर ते सगळं वरती येईल झाकणाला. ओके मदर. छान मस्त. मी जरा मीठ पण चाकून बघ. हा बघ. त्या चमच्याने नाही, दुसरा घे. ओके यार, कम ऑन. बरोबर आहे. मस्त आहे. गुळ बरोबर आहे. व्यवस्थित व्हेरी नाईस. आता माझं काम झालंय. आता जेव्हा वाफेला ठेवू ना तेव्हा बाजूने छान घरचं साजूक तूप थोडं घालायचं चमचाभर. मग त्याचा असा छान फ्लेवर त्याला येतो. आणि खिचडी खाताना पण वरनं घालतोच ना तूप तसं. आणि खरं म्हणजे ही खिचडी आमच्याकडे आधी नारळाच्या दुधाची खायची. आता मुलांना सगळं असं एकसारखं नारळाचं दूध वगैरे आवडत नाही. पण ही सोलकढी बरोबर खूप छान लागते. हो बरोबर. थंड सोलकढी आणि खिचडी आणि असं कॉम्बिनेशन पण. आणि आत्ताच जर वाफवताना तूप घातलं ना का मग वर पण घालायची जरूर नसते. घालू का आता थोडा वेळ. जराशी येऊन दे. जरा ठीक. ओके.
आता तर वाफ आलेली आहे हां आणि याच्यात हे बघा चांगलं शिजलाय ना वाल. शिजलं. हो वाल पण शिजलेत मग आता. आता एक काम कर, त्याच्या खाली ना एक तवा ठेव म्हणजे ती करपणार नाही. हो. आणि थोडं चमचाभर असं तूप सोड तूप पण घालतो. आणि मग झाकण ठेव, म्हणजे त्या तव्यावरती ती चांगली त्याला वाफ चांगली येईल आणि लागणार नाही खालनं. हां पुरे. त्याला जरा परत झाकण लावून हा तांदूळ पूर्ण शिजेपर्यंत आता ह्याला आपण कुक करूया. सो आता आपण चालू करूया आपल्या दुसऱ्या रेसिपी, जी आहे आपली गोड आंब्याची रेसिपी, आंब्याची वडी. बरोबर. ओके. काय काय घेतलेस तू साहित्य सांग सगळ्यांना. हे बघ, हे 2 वाटी ओल्या नारळाचं चव, म्हणजे खोबरं. हां म्हणजे खवणलेलं खोबरं. ओके. खवणलेलं 2 वाटी खोबरं. आणि काय. आता खोबऱ्याच्या अर्धी साखर, म्हणजे ही आता 1 वाटी साखर आहे. ओके. आणि आपल्याकडे आंबा आहे म्हणून साखर थोडी कमी घेतले. ओके. आणि आंब्याचा पण गोडपणा येईल. बरोबर. 1 वाटी घरच्या दुधाची साई आहे ही. ओके. आता हे साईचं प्रमाण आपल्याला हवं तसं थोडं कमी केलं तरी चालेल. ओके. तर हे मी 1 वाटी घेतलेली. सो 1 वाटीला 1 वाटी म्हणजे साखर आणि साय सेम आणि त्याच्या डबल नारळ. बरोबर. आणि आंबा पण मागणं घालायचा आहे, नाहीतर मग आंब्याचा रंग काळपट होतो. म्हणून आंब्याचा रस काढून ठेवायचा आणि जेव्हा अर्ध आपलं आटवून होईल त्याच्यानंतर तो रस घालायचा. करेक्ट. सो हा आंबा मी सोललेला आहे. आता याच्या मी फोडी करून रस मिक्सरमध्ये त्याचा पल्प करतो. आणि आता हे मिक्स कर, म्हणजे ती साखर जरा विरघळेल. ओके. मग विरघळली का ती आटायला पण बरी पडते आणि कॅरमलाइज नाही होत ती अख्खी साखर. म्हणून ती थोडा वेळ ठेवून द्यायची आपण मिक्स करून आणि मग करायला घ्यायचं. कळलं तुम्हाला. आणि जर साखर तुमच्याकडे साय नसेल ना तर थोडं दूध घातलं तरी चालेल. आणि फ्रेश क्रीम जर कोणाला घालायचं असलं तर. हो चालेल ते, पण शेवटी आता आम्हाला घरचं वापरायची सवय आहे ना, म्हणून आम्ही घरची साय घेतो. करेक्ट. आणि दूध घातलं ना तर आटवायला जरा वेळ जाईल जास्त. बरोबर. परत साय इज फॅट, सो त्याच्यामुळे जो एंड प्रोडक्ट जो आहे तो असा ना एकदम मस्त सॉफ्ट. आणि खवा घातल्यावर जी चव येते ती साय घालून ती चव येते. करेक्ट. सो व्हेरी सिम्पल. आता हे आपण थोडा वेळ ठेवायचं, साईडला ठेवलं तर ते शुगरमध्ये सगळं त्याचं मॉइश्चर सोडून हे जी साखर आहे ही विरघळेल. आणि मग आपण त्याची प्रोसेस आतमध्ये गॅसवरती करू. आणि तोपर्यंत तू आंब्याचा ज्यूस काढून ठेव, पल्प करून ठेव. ठीक आहे. डन. हा जो आंबा चिरलाय हा मी मिक्सरमधनं फिरवून ह्याचा एक पल्प करून घेतो. आता ते मगाशी जे मिक्सचर आपण केलं होतं ना, खोबरं साखर आणि साय, ते आता मी गॅसवर ठेवले आणि ते आता मी आटवायला सुरुवात करते. अर्ध आटवून झालं का मग आंब्याचा रस घालणार आहे. त्याचं कारण मी सांगितलंच तुम्हाला, नाहीतर आंब्याचा रंग काळा होतो. साखरेला पाणी सुटलं आणि ती साय त्याच्यामध्ये छान मिक्स झाली आणि खोबरं पण त्याच्यामुळे आता सगळं असं सॉफ्ट झालेलं आहे. बरोबर. तू थोडा वेळ कर, मग मी ते बाकीचं सगळं आठवतो. हो चालेल. फक्त एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर मग ते खाली लागतं एका जागी. मी ना वेलचीची पावडर नाही घालत, कारण तो आंब्याचा जो फ्लेवर असतो तो वेलचीने थोडासा कमी होतो. त्यामुळे गाजराची वडी, आंब्याची वडी ह्याच्यात मी नाही वेलचीची पावडर घालत. पण ज्यांना आवडते त्यांनी घालायला काहीच हरकत नाही. सो ही रेसिपी मम्मी आंब्याबरोबर बनवते, पण तसंच ती ते लाल जेव्हा गाजरं येतात तेव्हा लाल गाजराचं पण हे म्हणजे ती गाजराची वडी त्याला बोलले जातं. ती लाल गाजराचं पण अमेझिंग लागतं. आपण गाजर हलवा करतो, बट लाल गाजर आणि खोबरं असं हे घालून ही जी वडी केली, इट इज ऑल्सो व्हेरी नाईस. त्याला तू काय करते, पल्प करते गाजराचा? नाही, त्याला गाजर किसून घ्यायचं. गाजर किसायचं आणि असंच खोबरं, गाजराचा किस आणि साखर, त्याच्यात पण साय घालायची, मिक्स करून ठेवायचं. पण गाजर मग त्याचा आधीपासूनच घालते मी, म्हणजे ते शिजतं. हां. आता हे बघा, आता हे अर्ध असं आटवून झालं. आता या स्टेजला आपण आंब्याचा रस घालायचा.
त्याला कसं एक तार वगैरे काय नाही बघायचं. नाही नाही नाही, तारबीर पाक नाहीच आहे ना. करेक्ट करेक्ट. आता याचा आटवून गोळाच करणार आहोत आपण. फक्त ती 50% रिड्यूस झाली. हा हा. वाव, मस्त. ते थोडे चंकी राहिलेले आंबे आहेत ते पण चालतील ना, ते वितळीत जाईल त्याच्यामध्ये ना. हो, चालतील आता, पण जेवढं गुळगुळीत होईल तेवढं बरं असतं. ठीक आहे. मी करतो ते स्टर करतो मी. ठीक. बस तू 2 मिनिटं. 2 मिनिटं नाही, त्याला जरा वेळ हा लागेल. म्हणजे तू बस, मी ते आता स्टर करतो. जरा गॅस फास्ट केला तर चालेल ना. काय ग? हो, करपलं नाही पाहिजे. ओके, नो करपणार. आता हे हळूहळू बघा, आता आटायला लागलं. जसं जसं ते आटेल तसं तसं ते कोरडं होईल. आणि कोरडं झालं का मग ते आपल्याला तो गोळा घेऊन ताटावरती थापायचा आहे. आता बघा, हे सगळं ना त्या साईचं तूप सुटतंय. आपण ह्याच्यात तूप काही घालत नाही खोबऱ्याच्या वडीत. ती साईला खूप तूप सुटलंय. पण आता ह्याचा गोळा चांगला झालाय. आता आपण 2 मिनिटात हे ताटावरला मी तूप लावून ठेवलंय, त्या ताटावर घालणार आणि वड्या थापणार. सो आपलं जेवण तयार झालेलं आहे, दोन्ही डिशेस. आता आपण त्याला गार्निश करणार आहोत. तर हे बघ, हे पिस्ते मी घालते. तू जरा ते त्याने असे छान दाबून घे. येस, ओले असताना घातले ना की ते बसतात चांगले. बरोबर. येस, छान दिसतंय का चांगलं. आणि त्याच्या वड्या पण पाडून घेऊ मी. हां, वड्या पाडून घे. दे. फक्त त्यांना सुकायला जरा वेळ लागतो. हां, तो ते जराशी असं गरम असतानाच वड्या पाडल्या पाहिजेत ना. हो बरोबर, नाही तर मग त्या पडणार नाहीत वड्या. छान घट्ट सॉफ्ट झालंय. घट्ट म्हणजे ते आहे छान, त्याचं टेक्स्चर सॉफ्ट असं आहे. आणि त्यात घट्ट व्हायला थोडासा वेळ लागेलच. ओके, व्हेरी नाईस, व्हेरी गुड, छान. आणि खिचडीवरती आता काय? खिचडीवरती खोबरं आणि कोथिंबीर. झाली. ग्रेट. आता बघ चाखून. टेस्टिंग करूया. आईच्या हातचं घरचं जेवण तयार झालंय ऑन आवर मदर्स डे स्पेशल एपिसोड. टेस्ट करूया. वाव, ह्याचा अरोमा इतका मस्त येतोय माहिती आहे. दे. अमेझिंग. आणि ते आपण नारळाचं दूध घातलं त्याच्यामुळे त्याला एक थोडासा असा ओलसरपणा आलाय बघ. असं असं ती ड्राय आणि याचा भात तो असा लूज होतो ना, तसं नाहीये. असं त्याला एक छान मॉइस्टनेस आहे. ग्रेट. वालाची खिचडी, CKP स्पेशालिटी. झाले. अमेझिंग. नारळाच्या रसाचा सुरमटपणा जो म्हणतो आम्ही, सुरमट, Absolutely. हां, ती चवाले ना. अमेझिंग. प्लीज हे घरून बघा. इट इज सो नाईस, सो इझी आणि समथिंग डिफरंट. जे जर तुम्ही वाल वापरत असला, तुम्हाला आवडत असले, तर ही खिचडी नक्की करून बघा. आय एम शुअर यू विल लाईक इट. मी सगळं संपवणार आहे मग. आता वडी चाक. हे साय आणि ते कॉम्बिनेशन आहे ना, त्याच्यामुळे ही वडी बाहेरनं अशी घट्ट होते, म्हणजे ड्राय होते, पण त्याच्या आतमध्ये टेक्स्चर असतं ना, ते खूप मॉइस्ट असतं. आणि दिस इज द स्पेशालिटी ऑफ मम्माज रेसिपी. ही खोबऱ्याच्या वड्या खूप मिळतात, पण त्या अशा कडक असतात. दिस इज द आउटर कवरिंग इज नाईस अँड
hard, but the inside is very soft and gooey. See, somewhat like how a brownie is. जे आपण ब्राउनीचं टेक्स्चर कसं असतं, वरचा क्रस्ट आणि आतमध्ये सॉफ्ट अँड गुई असतं ना, दॅट इज हाऊ इट इज. ये अमेझिंग झाले नेहमीसारखे झाले. नेहमीपेक्षा जास्त चांगली झाली. थँक्यू मम्मा. तुला आवडलं? हो, पहिल्यांदा जरा भीती वाटली होत आहे की नाही व्यवस्थित, नाही तर आजच बिघडायचं. नाही, असं कसं बिघडणार? एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तुझा, सो डोंट वरी. आणि मला तर खूप मजा आली, न भांडता न ओरडता. तुम्हाला हे महत्वाचं आहे. कॅमेरा समोर भांडले नाही, म्हणजे ओरडले नाही भांडल्यापेक्षा, म्हणून त्याला आवडलं. सो थँक्यू फॉर कमिंग मम्मा. आणि आय एम शुअर आजचा एपिसोड सगळ्यांना खूप आवडणार आहे. ह्याचा फीडबॅक आम्हाला नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि कीप वॉचिंग सीझन बाय सिद्धार्थ. विशिंग एव्हरीवन अ हॅपी मदर्स डे.